तर आलो सर्व्हिस सेंटर मध्ये, कारण की रेअर व्हीलचे ब्रेक पॅड आहेत ना, घासलेत पूर्ण. आता ब्रेक पॅड चेंज करतोय. बट आता इश्यू काय झालाय की बघ, गाडीची नीट काळजी नाही घेतली तर असे खर्च वाढतात. इथे जो हा नट आहे ना, हा जो नट दिसतोय, हा आतमधून स्लिप झालाय, हा फिरतच नाहीये. मी म्हटलं त्याला की कसा काय लूज झाला, तर दोनदा आतमध्ये माती जाते. तर गाडी नीट वॉश करताना या गोष्टीवरती पण लक्ष द्या की इथून पण वॉश करताय. तर आता याच्यामध्ये खर्च काय आहे की हा जो पार्ट पूर्ण पार्ट तो आता खोलून घेऊन जाणार बाहेर आणि त्याच्याकडून हा नट काढून घेणार. हा नट आहे 350चा. तो पार्ट काढून घेऊन जायचे आणि त्याला बसवायचे तर 300 रुपये एक्स्ट्रा. तर अशा ऑलमोस्ट 700 पर्यंत याचे पैसे जातील. ब्रेक पॅड्स 995 रुपयाचे, ब्रेक पॅड लावायचे 190 रुपये. फक्त विदाऊट सर्व्हिसिंग एवढा खर्च आहे. काळजी घ्या गाडीची. सगळं ब्रेक ऑइल चांगलं. दुःख होतं असं बघून गाडी. पहिलेच ब्रेक्स आहेत, रेअर ब्रेक्स चेंज करायचे. तेव्हा ना ती कशी घासून सगळी लाईन गेली याची. हे आहेत अजून, तो बोलला हे चालले असते थोडे, पण हा गेलाय पूर्ण, त्याच्या लाईन्सच गेल्यात. गाडी वॉश करताना काय काय प्रिकॉशन घ्यायचे असतात ना, त्याच्यावरती पण सेपरेट व्हिडिओ घेऊन.